या घुमऱ्या गावाची शान आई माझी पाहुणाई। नमस्कार मंडळी, मी सागर वाघे आणि आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे। तर मित्रांनो, आता मी चाललो जत्रेक, तुमका सांगितलं गेल्या व्हिडिओत आणि तुम्ही व्हिडिओ आज कालचो बघितला असतलाच। तर तो व्हिडिओ कसं वाटलो हे आमका कळलोच आणि त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो हे पण कमेंटवर नक्की सांगा। अजून व्हिडिओ चालू करूचो। तर चला आता ह्या पण व्हिडिओ सुरुवात करूया। आता आम्ही चाललो देवळात, चला। तर मित्रांनो, आता आम्ही देवळात पोहोचलो आहोत। चला आता आधी देवीचं दर्शन घेऊया आणि नंतर जत्रा फिराया। मित्रांनो, आता पंचर सुरू थोडंच वेळा आवाज येता का माहित नाही, कारण माईक चालू स्पीकर चालू आहे। तर आता आपण दशावतार कलाकारांची भेट घेऊन जाऊया आणि आजचा दशावतार दंडी नाटक जो होणार आहे त्या कंपनीचं नाव आहे श्री गणेश दशावतार नाट्य मंडळ उमरट, मला एक आप्पा दळवी। चला तर आपण भेट घेऊन जाऊया। तर मित्रांनो, आता बघा दशावतार कलाकारांची आता तयारी चाललेली आहे आणि पंचायत झाल्यानंतर नाटक पण चालू होणार आहे। चला तर आधी पंचायतीत जाऊया।
आता पंचायत झालेली असा आणि आता 84 गावाची नावं घेणार ती चालूच आहेत आणि त्यानंतर थोड्या वेळात दशावतार नाटक चालू होणार. चला दशावतार नाटक बघूया. पण बोलता बोलता पावलं चुकून इकडे कशी काय पडली आमचा आम्हालाच कळलं नाही. आता विश्वास होता तो संपला की नाही. आता या पुरुषांवर विश्वास तरी किती ठेवायचा हो. महाराणी कलावती आले केव्हा आले माझं मी तर लक्षच नाही. तुम्हाला काय वाटलं गेले. नमस्कार करते. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अजून पण नाटक चालू आहे. पण आता वाजले आहेत 4 वाजले आहेत आणि आता जर सुवर्ण ताट फिरता तर आता फिरणारा 5 वाजता. तर ताट तयार करूसाठी गांगो मंदिरात जातात. तर आम्ही पण त्यांच्याकडे चाललो गांगो मंदिरात. चला ते जाऊया.
चला तर मित्रांनो आजचा आपण व्हिडिओ हेच थांबूया आणि आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो, जत्रा कशी वाटली, दशावतार नाटक कसा वाटला, त्याचबरोबर मित्रांनो मुख्य म्हणजे तुम्ही सुवर्ण ताट बघितलासच तर ह्या पूर्ण व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटवर नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटा वाजवा. चला परत पुढच्या व्हिडिओत भेटायच.